हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला खानदेशी मेनू रस शेवाळ्या कशा बनवायच्या ते पाहायचं आहे। त्यासाठी गॅसवर मी 2 ग्लास पाणी ठेवलेले आहे गरम करायला। हे पहा, पाणी छानपैकी उकळतं आहे। गॅस फुल करते। आता त्याच्यात ज्या शेवाळ्या आहेत त्या शेवाळ्या आपण निवडून टाकायच्या आहेत। त्या पाण्यामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्याच आपण त्याच्यात ॲड करायच्या आहेत। अगदी 2 मिनिटांमध्ये या शेवाळ्या होत असतात। पाणी बरेचसं जास्त राहू द्यायचे। त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण रस करायचा आहे। मी यापूर्वीच तो 2 आंब्यांचा रस केलेला आहे। या शेवाळ्या आणि रस अतिशय छान लागतात खायला। एकदा अवश्य करून खाऊन पहा। बघा, आता लगेच 2 मिनिटांमध्ये ते ओतो आलं। गॅस कमी केलं मी। अवघं 5 मिनिटापर्यंत त्या शेवाळ्या शिजू द्यायच्या आहेत। झटपट शिजतात त्या। गॅस मध्यम आचेवर ठेवते। पाच मिनिटं झालेली आहे। पहा, आता आपल्या शेवाळ्या छानपैकी शिजलेल्या दिसत आहेत। आता गॅस बंद करायचं आहे। त्यानंतर एक कटोरं घ्यायचं आहे आणि त्यात ही जी काय आपली चाळणी असते खोबरं किसायची ती अशी उलटी ठेवायची आणि त्याच्यात हे जे पाणी असतं शेवाळ्यांचं ते आपण नित्रवायला ठेवायचं आहे। हे एक्स्ट्राचं पाणी सर्व नितरू द्यायचं, काढून घ्यायचं आहे। म्हणजे आपल्या छान अशा शेवाळ्या तयार होत असतात। हे पहा, आपल्या झटपट अशा शेवाळ्या तयार झाल्या। ह्या शेवाळ्या आता डिशमध्ये घ्यायच्या आणि त्याच्यात हा रस टाकायचा। त्याच्यावर वरून तूप टाकायचं आणि चमच्याने त्या खायच्या। अशा पद्धतीने रस शेवाळ्या हा एक खानदेशी प्रसिद्ध असा मेनू आहे। एकदा अवश्य करून पहा, नक्कीच आपल्याला आवडेल।